जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। आपल्या चॅनलचे नाव व्हीजी क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते। मित्रांनो, मराठी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मराठीमध्ये पूर्णपणे एडिटिंगचे व्हिडिओ असतात आणि टेक्नॉलॉजी संबंधित पूर्णपणे इथे व्हिडिओज अपलोड आलेले असतात। त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचे बेल आयकॉन दाबा। आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे। तिथे एडिटिंगचे पूर्णपणे मटेरियल अपलोड केले जाते। चला तर मग सुरुवात करा आजच्या व्हिडिओला। मित्रांनो, तुम्ही डेमोमध्ये पाहिलाच असेल, अशा पद्धतीचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर प्रीमियम ॲप्लिकेशनची गरज आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे। त्यासाठी तुम्हाला 1:1 हा रेशो निवडायचा आहे। त्यानंतर तुम्हाला जे पिक आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन। ते पिक आहेत ते एक्झाम्पलसाठी मी तर अपलोड करतो। त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पिक आहेत ते घ्यायचे आहेत, त्यानंतर अशा पद्धतीने घ्यायचे आहेत। त्यानंतर एक मोस्ट इम्पॉर्टंट सेटिंग करायची आहे। एडिटिंगमध्ये जाऊन फिल स्क्रीन करून तुम्हाला फोटो क्लिप आहे ती 2 वर ठेवायची आहे आणि जी लेअर आहे ती 4.5 वर ठेवायची आहे। त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे। ओके करून घेतल्यानंतर तुम्हाला जे ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये जायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला क्रिम्सन डिवाइड हा इफेक्ट ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एडिटर दिसेल, इफेक्ट हा दिसेल, हा तुम्ही इथं यूज करायचा आहे। हा प्रीमियम ॲप्लिकेशनमध्येच भेटतो। त्यानंतर सर्व फोटोंना 9 ते 10 फोटो घेऊ शकता। मी 9 ते 10 फोटो घेतलेला आहे, तुमच्यानं तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर मित्रांनो, आपण जो एक्सपोर्ट केलेला आधीचा व्हिडिओ आहे तो इथं अपलोड करूयात। मी इथं अपलोड करून घेतो। त्याआधी तुम्हाला एक ब्लॅक कलरची बॅकग्राऊंड घ्यायची आहे। आपला व्हिडिओ हा 17 सेकंदाचा होणार आहे, 17 ते 18, त्यामुळे एक 17 ते 18 सेकंदपर्यंत मी त्याची ड्युरेशन घेतलेली आहे। मित्रांनो, आज घसा खराब आहे त्यामुळे आवाज जरा खराब येतो, समजून घ्या मित्रांनो। त्यानंतर हा जो मेन पेज आहे तो इथं ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर याची ड्युरेशन 3 ते 2 सेकंद ठेवायचे आहे। ठेवल्यानंतर आपला जो इफेक्ट आहे जो मेन पेज घेण्याआधी आपला जो स्पेशल इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे। मी इथं ॲड करतो आपला स्पेशल इफेक्ट अशा पद्धतीने। त्यानंतर याची स्क्रीन आहे ती फुल टू स्क्रीन करून हा 3 वेळा डुप्लिकेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपली ड्युरेशन पूर्ण होऊ शकते, त्यामुळे हा 3 वेळा मी डुप्लिकेट करून घेतो अशा पद्धतीने। मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघत चला, त्यामुळे आपली एडिटिंग तुम्हाला समजत चालेल। त्यानंतर 17 सेकंदपर्यंत याची ड्युरेशन ठेवायची होती अशा पद्धतीने ठेवल्यानंतर तुम्हाला एक ब्लॅक कलरचे एक बॅकग्राऊंड घ्यायचे आहे अशा पद्धतीने। त्याची ड्युरेशन 17पर्यंत ठेवायचे आहे, फुल टू आपल्या व्हिडिओपर्यंत। त्यानंतर जी साईज आहे ती इथंपर्यंत ठेवायची आहे अशा पद्धतीने। ठेवल्यानंतर जो आपला इफेक्ट आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन 100 सॅच्युरेशन आहे ते फुल टू 100 करून ठेवायचे आहे। त्यानंतर दुसऱ्या इफेक्टवरती टच करून तुम्हाला आणखी एकदा ॲडजस्टमेंटमध्ये जायचं आहे आणि फुल टू सॅच्युरेशन वाढवायचं आहे अशा पद्धतीने। ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन सॅच्युरेशन फुल टू 100 करून घ्यायचं आहे। 100 करून घेतल्यानंतर मित्रांनो, आपला जो मेन पेज आहे तो इथं ॲड करायचा आहे अशा पद्धतीने। ॲड करून घेतल्यानंतर याची ड्युरेशन 3 सेकंदपर्यंत ठेवायची आहे। त्यानंतर याला इन ॲनिमेशन द्यायचं आहे। इन ॲनिमेशन हे काउंटर क्लॉकवाईज दिलेलं आहे आणि आउट ॲनिमेशन आहे ते इथं जस्ट द्यायचं आहे। तुम्ही हवे त्या पद्धतीने देऊ शकता। मी अशा पद्धतीने स्लाइड टू लेफ्ट ठेवतो। त्यानंतर आपलं जे बीटवरती सॉन्ग आहे, त्यामुळे आपला सॉन्ग आहे ते इथं ॲड करतो मी अशा पद्धतीने। इथून आपलं बीट चालू होतं, त्यामुळे आपला व्हिडिओ अपलोड करायचा आहे। इथं आपला व्हिडिओ तो एक्सपोर्ट केलेला आहे तो इथं अपलोड करायचा आहे। त्यानंतर याची स्क्रीन आहे ती ब्लॅक स्क्रीनपर्यंत ठेवायची आहे अशा पद्धतीने। ठेवल्यानंतर ब्लॅक स्क्रीनपर्यंत ठेवायचे आहे। त्यानंतर तुम्हाला तो पेज आहे तो इथं सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची ड्युरेशन आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत ठेवायची आहे अशा पद्धतीने। ठेवल्यानंतर पेजची जी साईज आहे तिथं ॲडजस्टमेंट करून ठेवायची आहे। त्यानंतर मित्रांनो,
ठेवल्यानंतर आपला जो स्पेशल इफेक्ट आहे, जो कॉमन आहे, आजकाल सगळ्यांच्याकडेच तो भेटतो, आपण पण याच्या आधी वापरलेला आहे, तो इथं ॲड करायचा आहे. मी इथं ॲड करतो आपला तो इफेक्ट अशा पद्धतीने. आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो, स्क्रीन करून घेतल्यानंतर याची ड्युरेशन आहे ती ट्रिम टू राईट प्ले हेड करायची आहे. करून झाल्यानंतर मित्रांनो लास्टला तुमचा जो चॅनलचा लोगो आहे तो इथं अपलोड करायचा आहे. मित्रांनो इथं मी इंस्टाग्रामचा लोगो करतो, कारण हा व्हिडिओ मी इंस्टाग्रामला पण टाकणार आहे, त्यामुळे आपल्या इंस्टाग्राम चॅनलला पण नक्कीच फॉलो करा मित्रांनो. त्यानंतर याची ड्युरेशन थोडी अशा पद्धतीने ठेवतो. त्यानंतर तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. थँक्यू सो मच.